जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एच जी कडे चॅनल. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ स्क्रीनवर बघितलाच असेल. तर अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवत आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइड मोशन ॲपची गरज पण आहे. तर ॲपची लिंक जे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली ते तुम्ही डाउनलोड करू शकता. व या व्हिडिओसाठी जे काय मी मटेरियल वापरले ते सर्व मटेरियल जे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले तर तुम्ही जे ते डाउनलोड करू शकता. व तुम्हाला त्या लिंकवर डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथे मी रोजच मटेरियल जे ते अपलोड करत असतो. तर तुम्हाला त्याची ID स्क्रीनवर दिसतच आहे व त्यासोबत त्याची जॉईनिंग लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला अजून इंस्टाग्रामवर जे ते फॉलो केले असेल तर फॉलो नक्की करा मित्रांनो. तुम्हाला त्याची ID स्क्रीनवर दिसतच आहे, तुम्ही सर्च करून फॉलो करू शकता. व त्यासोबत त्याची लिंक सुद्धा जे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तिथं तुम्ही जाऊन जे ते मला फॉलो करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी जे इथे जीपी पासवर्ड ठेवला आहे व त्यासोबत अलाइटमोशन प्रीसेट लिंक आणि बिटमार्क प्रोजेक्ट याला सुद्धा मी जे ते पासवर्ड ठेवला. तर हा या तिघांचाही तुम्हाला पासवर्ड जे ते या व्हिडिओमध्ये कुठेही मिळून जाऊ शकतो. तर तुम्ही हा व्हिडिओ जरासा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जे ते आपण सुरुवात करूया. तर बघा मित्र, आपल्या काय करायचं, अलाइटमोशनमध्ये जे ते बिटमार्क प्रोजेक्ट लिंक जे येते आपल्याला जे ते अशा प्रकारे इम्पोर्ट करून घ्यायचे. इम्पोर्ट केल्यानंतर काय करायचं, सुरुवातीला यायचं, सुरुवातीला येऊन प्लसवरचा इमेज आणि ऑडिओमध्ये जायचं आहे मित्र. गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आता बघा. आता तुम्हाला एक इफेक्ट दिला असेल, तो इफेक्ट जे ते आपण घेऊया. आता व्ह्यू हॉलमध्ये जाऊन तो जो इफेक्ट आहे तर मित्रांनो अशा प्रकारे आपण जे ते घेऊया मित्रांनो. बघा आता मी जे ते घेतच आहे बघा मित्रांनो. अशा प्रकारे तो इफेक्ट असेल तो घेताना इथं प्लसवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला काय करायचं, आता पहिला बुकमार्क तिथपर्यंत यायचं. आल्यानंतर आता काय करायचं, आपल्याला साऊंडच्या बाजूला जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे आपल्या राईट साईडचा जेवढा काय पार्ट असेल डिलीट होऊन जाईल. झाल्यानंतर काय करायचं, परत सुरुवात यायचं, प्लसवर जायचं, इमेज आणि नोडमध्ये जायचं. त्यानंतर बघा तुम्हाला अशा सॉरी मित्रांनो, प्लसवर जाऊन आता बघा तुम्हाला एक पेंजेड एक्सचा जो अशा प्रकारे तुम्हाला दिला असेल, तो पेंजेड एक्सचा जो आपल्याला काय करायचा अशा प्रकारे घ्यायचा आहे मित्र. घेतल्यानंतर काय करायचं, आता आपल्याला पहिला बुक मार्क आहे तिथपर्यंत यायचं. त्यानंतर आपल्याला काय करायचं, आपला पहिला जो ऑप्शन आहे मित्रांनो त्यावर क्लिक करा, म्हणजे आपली लेअर जे तिथपर्यंत येऊन जाईल. आल्यानंतर आता काय करायचं, पहिला बुक मार्क येऊन प्लसचा इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारे भरपूर फोटो दिले, ते फोटो घ्यायचे. तर आपल्या सर फोटो जे ते दोन बिग मार्क्सच्या मधाचे ते अशा प्रकारे लावून घ्यायचे बघा. अशा आता मी दुसऱ्या बुक मार्क येतो, त्यानंतर साऊंडच्या बाजूचा ऑप्शन आहे त्यावर क्लिक करून राईट साईडचा पार्ट डिलीट करतो. त्यानंतर काय करायचं, आता ह्याची साईज आहे ती बरोबर ॲडजस्टमेंट करून घ्यावी. त्यासाठी काय करायचं, मूव ट्रान्सफर जाऊन 3 नंबर ऑप्शनवर जायचे. त्यानंतर अशा प्रकारे साईज वाढवून घ्यायची. त्यानंतर 1 नंबरचा ऑप्शन अशा प्रकारे साईज आहे ते ॲडजस्टमेंट जे ते फोटो करायची. तर मित्रांनो, तुम्ही जे ते सर्व फोटोची ॲडजस्टमेंट जे ती बराबर जे ते 2 बुक मार्कच्या मधाचे अशा प्रकारे जे ते करून घ्या मित्रांनो. तर बघा अशा प्रकारे जे ते करून घ्यायचे आहे आपल्याला सर्व फोटो जे ते 2 बिग मार्कच्या मदत अशा प्रकारे तुम्ही जे ते सेट करून घ्या मित्रांनो. बघा तुम्ही पाहू शकताय. तर मित्रांनो, मी आता इथं व्हिडिओ स्टॉप करतो. सर्व दाखवत बसलो तर व्हिडिओ मोठा होईल, तर तुम्ही लावून घ्या. आता मी तुम्हाला डायरेक्टली लावून दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी जे ते अशा प्रकारे सर्व फोटो जे ते अशा प्रकारे लावून घेतले. तर आता आपल्याला जे ते शेक इफेक्ट द्यायचे, त्यासाठी काय करायचं, बॅक या. त्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक प्रिसेट लिंक दिली असेल, त्या प्रिसेट लिंकवर क्लिक करा. म्हणजे तुम्ही क्लिक करून तुम्ही जे अलाइटमोशनमध्ये तो प्रोजेक्ट आहे तो इम्पोर्ट करून घ्या. तर मी आता जे ते डायरेक्टली अलाइटमोशनमधून जे ते तो जे तो प्रोजेक्टवर जाऊन शेक इफेक्ट जे तो कॉपी करतो. तर काय करायचं, आता अशा प्रकारे तो प्रोजेक्ट असेल तर आपल्याला काय करायचं, त्या फोटोवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इफेक्टवर जा, 3 डॉटचा कॉपी इफेक्ट जे तुम्ही जर करायचं केल्यानंतर काय करायचं, एकदम बॅक. आता जो आपण प्रोजेक्ट क्रिएट जे ते करत होतो त्या प्रोजेक्टमध्ये जायचं आहे बघा. अशा प्रकारे यायचं. त्यानंतर एकदम खाली यायचं. खाली आल्यानंतर आता आपण पहिल्या बुकमार्कवर यायचं, तिथं जिथं आपले फोटो स्टार्ट होतात. आल्यानंतर काय करायचं, ह्या फोटोवर क्लिक करायचं, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट नंतर करा. परत नंतरच्या फोटोवर यायचं, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट करा. नंतर परतच्या फोटोला तसंच जे ते आपल्याला एकच स्टेप जे ते वापरून जे ते सर्व फोटोजला जिथे आपल्याला अशा प्रकारे इफेक्ट जे ते शेक इफेक्ट जे ते लावून घ्यायचे. बघा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे ते सर्व फोटोजला जे ते क्लिक करायचे. तर तुम्हाला डबल एकदा स्टेप सांगतो काय करायचं, फोटो क्लिक करा, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट करा. तर अशा प्रकारे जे ते सर्व फोटोजला जे ते एकच स्टेप वापरून जे ते आपला शेक इफेक्ट जे ते अशा प्रकारे जे ते करून घ्यायचा पेस्ट. तर मी ते व्हिडिओ स्टॉप करतो, सर्व दाखवत बसले तर व्हिडिओ मोठा होईल. तर बघा मी जे ते सर्व फोटोजला ते शेक इफेक्ट जे ते लावून घेतलं, त्या लावून झाल्यानंतर काय करायचं, आता पहिल्या बुकमार्कवर यायचं. हे बघा अशा प्रकारे येऊन जायचं. त्यानंतर प्लसवर जायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये जा. तुम्हाला जे ते एक इफेक्ट दिला असेल तो इफेक्ट जो तो अशा प्रकारे घ्यायचा बघा. अशा प्रकारे घ्या. त्यानंतर प्लसवर क्लिक करा, म्हणजे आपला व्हिडिओ इफेक्ट जे ते येऊन जाईल. आल्यानंतर काय करायचं, वर 3 डॉटला जायचं. त्यानंतर फिल स्क्रीन करून जर का तुम्हाला वर खाली वाईट येत असेल तर काय करायचं, मॉन्ट्रासवर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन जाऊन अशा प्रकारे साईज जे ते वाढवून घेऊ शकता. त्यानंतर आता काय करायचं, व्हिडिओच्या एंडला यायचं.
बघा अशा प्रकारे व्हिडिओच्या एंडला यायचं मित्रांनो. बघा आल्यानंतर ह्या इफेक्टवर क्लिक करून शॉर्टच्या बाजूला जो ऑप्शन त्यावर क्लिक करून म्हणजे आपल्या राईटच्या जेवढा काही पार्ट असेल तो डेली ठेवून जाईल. झाल्यानंतर आता काय करायचं याच्यावर क्लिक करून साऊंड जो आपण म्यूट करून घेऊया साऊंडच्या ऑप्शन जाऊन. त्यानंतर बिल्डिंग ऑप्सिटीवर क्लिक करायचं. बिल्डिंगवर जाऊन लाईटिंग जायचं. त्यानंतर स्क्रीन मित्रांनो अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तर स्क्रीन झालं नाही झालं स्क्रीन आता मित्रांनो. ते आता व्हिडिओ चालू असल्यामुळे हे जे ते हे होतंय. तर आता काय करायचं अशा प्रकारे झाल्यानंतर परत सुरुवात होईल. प्लसवर जायचं इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये जायचं. तर तुम्हाला बघा मित्रांनो अशा प्रकारे एक बॉर्डर दिली असेल ती बॉर्डर जिथे अशा प्रकारे घेतल्यानंतर काय करायचं आता प्लसवर क्लिक करायचं म्हणजे आपले जिथे बॉर्डर बघा तुम्ही पाहिजे त्या की अशा प्रकारे येऊन जाईल. आल्यानंतर काय करायचं आता व्हिडिओच्या एंडला येऊन पहिला ऑप्शन सिलेक्ट करा म्हणजे आपली लेअर जिथे त्याची जिथे तिथपर्यंत बॉर्डरची येऊन जाईल. आल्यानंतर आता आपल्याला हा व्हिडिओ शो करण्यासाठी काय करायचं वर जो ऑप्शन आहे त्या ऑप्शनवर क्लिक करून व्हिडिओ जा. त्यानंतर एक्सपोर्टवर क्लिक करा. त्यानंतर प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट मित्रांनो करा. तर अशा प्रकारे आपल्या घ्यायला थोडं सेव्ह होण्यास जिथे सुरुवात होईल. त्यानंतर 100 झाल्यानंतर सेव्ह ऑप्शन येईल. त्यावर सेव्ह केले की आपल्या व्हिडिओ गॅलरीत सेव्ह होऊन जातं. तर वाट पाहूया आपण 100 पर्यंतची. तर बघा मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सेव्ह ऑप्शन आलं त्या सेव्हवर क्लिक करा म्हणजे आपल्या गॅलरीत थोडं सेव्ह होईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला सुद्धा लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात. तर भेटत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.